आपलं पुन्हा एकदा मी संधू गांधी आपल्या सर्वांचं सविनय स्वागत करतोय। धन्यवाद। या स्पर्धेसाठी कमिटीला आंबेड संघाकडून शुभेच्छा आल्या आहेत। निश्चितच स्वागत असेल। होळी या सामन्याकडे सोमेश्वर वांद्री ए यजमान संघ विरुद्ध समोर असणार आहे तो विठ्ठल रखुमाई बावनदी संघ। नाणेफेक सोमेश्वर वांद्री यजमान संघाने प्रथम फलंदाजी स्वीकारले। अर्थातच धावा या ठिकाणी धावांचा डोंगर उभा करायचा आणि समोरच्या संघाला कमीत कमी धावसंख्येवरती रोखायचं ही रणनीती सोमेश्वर वांद्री संघाच्या कर्णधाराची स्पष्ट झालेली पाहायला मिळते। तर या ठिकाणी बावनदी संघाकडनं चांगली गोलंदाजीची धुरा सांभाळण्यासाठी समोर उभा असेल प्रमोद, ज्याने मगाच्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली होती। प्रमोद असेल, सुधीर असेल, रोशन असेल, ही गोलंदाजीची चौकट असेल आणि त्यांच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळेल। मात्र सोमेश्वर वांद्री संघाकडनं यावेळेला मैदानाच्या मध्ये पाहायला मिळतोय तो शुभम गुरव, शुभम लिंगायत आणि सर्वेश मयेकर ही जोडी मैदानाच्या मध्ये पाहायला मिळते। एक अनुभवी खेळाडू आणि समोर असेल युवा टॅलेंट आपल्याला पाहायला मिळेल। मगाच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं अभि पाटील याला गोलंदाजीसाठी आणलं होतं, त्याच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली। एक प्रयोग केला जातोय नवीन खेळाडू तयार करण्यासाठी आणि तो यशस्वी प्रयोग आपल्याला पाहायला मिळेल का हे पाहण्याजोगं असेल। समोर उभा असेल पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल प्रमोद, समोर असेल तो डावखुराताचा फलंदाज शुभम। मगाच्या सामन्यामध्ये ज्याच्या माध्यमातून षटकार पाहिला होता तोच शुभम मैदानामध्ये सज्ज आहे। नॉन स्ट्रायकला असेल तो सर्वेश मयेकर, युवा टॅलेंट असेल, ही संधी असेल ज्यामध्ये आपल्याला सिद्ध करण्याची संधी असेल, कारण संधी ही चात असलेल्या बिस्किटाप्रमाणे असते, क्षणात होत्याचं नव्हतं होतं, बघता बघता वाया जाते। संधीचं सोनं सर्वेश करेल का, कशा प्रकारची फलंदाजी करेल हे पाहण्याजोगं असेल। समोर उभा असेल शुभम गुरव, मॅन फ्रॉम वांद्री। गोलंदाजी मार्गवर गोलंदाज असेल तो प्रमोद सज्ज असेल बावनदी एंडकडनं मारा करण्यासाठी बावनदी एक्सप्रेस। क्रिकेट फास्ट खेळायचं आपल्याला, अजूनही खूप सारे सामने खेळायचे, लक्ष असू द्या। पहिला चेंडू या ठिकाणी सुरेख चेंडू अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न फसलाय शुभम याचा। फुलर यांचा चेंडू होता मिड विकेट आणि स्क्वेअर लेग रिजन क्लिअर करण्याचा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळाला। ज्यावेळेला आपण सुरुवात करतो त्यावेळेस सिंगल डबल धावाने धावसंख्या रोटेट करणं महत्वाचं असतं, मात्र मोठा फरार करण्याचा प्रयत्न फसलाय। यावेळेला काय घडतंय तर पंचांचे दोन हात समांतर होत आहेत, धावसंख्या असेल अवांतर, एका धावेने धावसंख्येला या ठिकाणी सुरुवात होते। सुरेख फटका पाहायला मिळाला, प्रॉपर टायमिंग झाले, पाहूया तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं। पंचांकडनं कोणती खूण येते पाहूया। चेंडू जातोय सीमा पार चौकार, मिलेंगे रन 4 बेडा होगा पार। ऐकूया मधुर संगीत। दरम्यान सोमेश्वर वांद्रीचे राजेश हळदणकर यांचं या ठिकाणी आगमन झालंय। समालोचन कक्षातर्फे त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत असेल। या सामन्याकडे चौकार आलाय, धावसंख्या आहे ती 5। शुभम मात्र आपले इरादे स्पष्ट करतोय। पहिला चेंडू मिस झाला होता, तदनंतर शुभम यांनी शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, फाईन लेग रिजन मध्ये खेळला होता, चेंडू सीमा पार गेला होता। आता मात्र पुन्हा एकदा कमबॅक करावा लागेल ते प्रमोद याला।
प्रमोद याच्यावर आक्रमण करतोय की प्रमोद कमबॅक करतो, पाहूया यावेळेला काय घडतंय. तर पुन्हा एकदा स्वेर मारा पाहायला मिळतोय. पंचांना मात्र कवायत करायला भाग पाडलं जात आहे. वारंवार या ठिकाणी अवांतर गोलंदाजी केली जाते. थोडंसं प्रेशर मध्ये पाहायला मिळतोय तो प्रमोद, ज्याच्या माध्यमातून मगाच्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. त्याच्या गोलंदाजी मध्ये धन्यवाद. शुभम बाद झाला होता. वैयक्तिक 4 धावांचं योगदान दिलं होतं. एक चौकार या ठिकाणी शुभमच्या माध्यमातून आला. फारशी मोठी कामगिरी न करता शुभम बॅक टू डगआउट होतोय. पुन्हा एकदा न्यू बॅटर या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये येतोय. तो परेश पाटील, मॅन फ्रॉम वांद्री, ज्याला मगाच्या सामन्यामध्ये सामनावीराचा बहुमान त्याला मिळाला होता. मगाच्या सामन्यामध्ये 17 धावांची बहारदार खेळी त्यांनी केली होती. तोच परेश या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणी सिक्सर साठी राजेश हळदणकर यांच्याकडे 100 रुपये या ठिकाणी आलेले आहेत. पहिला चेंडू पुन्हा एकदा या ठिकाणी अवांतर धाव घोषित करण्यात येते. आतापर्यंत 4 चेंडू या ठिकाणी स्वर मारा करण्यात आलाय. तो प्रमोदच्या माध्यमातून धाव संख्या पाहायला मिळते ती 8 धावा एका गटाच्या मोबदल्यात परेश सज्ज असेल. यावेळेला सुरेख फटका कव्हरच्या दिशेने खेळला गेलाय. काही शॉट खेळला गेला होता. सुरेख फटका, बॅलन्सिंग चांगलं होतं, प्रॉपर टायमिंग होतं. अलॉंग द कार्पेट खेळलेला फटका एका धावेसाठी एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने गेला होता. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये 9 धावा एका गटाच्या मोबदल्यात. आता मात्र सर्वेश मैदानाच्या आतमध्ये आलाय. यावेळेला सुरेख फटका खेळला गेलाय. फाईन लेगच्या रिजन मध्ये चेंडू येतोय. अजूनही क्षेत्ररक्षण मात्र होत नाहीये. तद्वर मिळत आहे त्या 2 धावा. चांगली रनिंग बिटवीन द विकेट म्हणावी लागेल. सर्वेश आणि परेशच्या माध्यमातून धावसंख्या पाहायला मिळते ती 11 धावा. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी संपतोय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या आहे ती 11 धावा. क्रिकेटच्या पटलावरचा मॅजिक फिगर ज्याला म्हटला जातो, नेल्सन फिगर ज्याला म्हटला जातो, तो 11 धावा एका गटाच्या मोबदल्यात. 1-1-1 लॉस ऑफ 1 विकेट. परेश पाटील यांच्यासाठी षटकार लगावला तर राजेश हळदणकर यांच्या माध्यमातून 100 रुपयाचं कॅश प्राइज असेल याची नोंद घ्या. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल रोशन, हा सुद्धा चांगला गोलंदाज आहे. टीट फॉर टेट जशाच तसं प्रत्युत्तर असेल. परेश आणि रोशन याच्यामध्ये सामना रंगतोय. बोलरनंतर चेंडू अपील केलं जात आहे. काय घडतंय, काय बिघडतंय, मात्र पंचांवर कोणताच परिणाम येत नाहीये. पंच खून करतायत. बॅटकट च्या स्वरूपात 1 धाव आहे. एका धावेची बढोतरी मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती 12 धावा एका गटाच्या मोबदल्यात. सिंगल डबल धावाने या ठिकाणी धावफलक हलता ठेवला पाहिजे. मोठा प्रहार करावा लागेल. गोलंदाजी मात्र चांगली होती. यावेळेला फुलंदाजी चेंडू फॉलो थ्रो मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. अप्रतिम एफर्ट्स जोरदार ट्राय झाले पाहिजे या खेळाडूसाठी. रोशन मैदानाच्या मध्ये चांगलं प्रदर्शन करतोय. आपल्या संघासाठी चांगले एफर्ट्स पाहायला मिळतात रोशनच्या माध्यमातून. फॉलो थ्रो मध्ये क्षेत्ररक्षण केलं गेलं होतं.
यावेळेला अलॉंग द कार्पेट खेळलेला फटका सुरेख फटका होता. नॉन स्ट्राईक एंडच्या फलंदाजाच्या पॅडवर चेंडू आदळला होता. दरम्यान एक धाव मिळते, एका धावेने बढोतरी मिळते. धावसंख्या पाहायला गेलं तर 13 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. सावध आणि संत सुरुवात पाहायला मिळते. संयम राखावा लागेल. टी फॉर टेम्परामेंट, पी फॉर पेशन्स. हे तुम्हाला इथं पेशन्स दाखवावे लागतील, थांबावं लागेल मैदानाच्या आतमध्ये, तदनंतर वार पलटवार करावे लागतील. यावेळेला डान्सिंग द ग्राउंड खेळलेला फटका सिलिंड्रॉपच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी स्वतः गोलंदाज जातोय आणि क्षेत्ररक्षण करतोय. तद्वर मिळते एक धाव. धावसंख्या पाहायला मिळते ती 14 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. धन्यवाद डीजे. सर्व सज्ज, याच्याकडे सुद्धा क्षमता आहे मित्रांनो. टीट फॉर टॅट, युवा टॅलेंट, युवा खेळाडू सज्ज असेल. यावेळेला सुरेख फटका अलॉंग द कार्पेट खेळला होता. पुन्हा एकदा अडथळ्याला चेंडू अडतोय. फलोत्तरमध्ये गोलंदाज क्षेत्ररक्षण करतोय. तद्वर मिळते ती एक धाव. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 15 धावा. पुन्हा एकदा षटफलंदाज चेंडू होता. या ठिकाणी सुरेख चेंडू, 2 षटकं, 15 धावा, एक गडी बाद असं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. सरासरीचा विचार केला तर 7.5ची सरासरी पाहायला मिळते. धावगती आपल्याला पाहायला मिळते. काय घडेल काय बिघडेल मित्रांनो, तद्वर ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद. सर्वेश मायकर यांसाठी कॅश प्राइज ऑन झालेला आहे. चौकार लगावला तर राजेश हळदणकर यांच्या माध्यमातून 50 रुपयाचं कॅश प्राइज असेल. गोलंदाजी मार्कवर सुधीर येतोय. सुरेख फटका पाहायला मिळतोय. प्रॉपर टायमिंग झालंय. जबरदस्त, पॉवरफुल, सक्सेसफुल, ब्युटिफुल षटकार. धन्यवाद डीजे, धन्यवाद. अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. फुलपर्यंत चेंडू होता. बॅटच्या रडर मध्ये चेंडू होता. फ्लिकचा फटका खेळला गेला. प्रॉपर टायमिंग झालं होतं. सुंदर क्रिकेट पाहायला मिळाला. धावसंख्या पाहायला मिळते ती 21 धावा. सुधीर कमबॅक करू शकतो. यावेळेला काय घडतंय तर पुन्हा एकदा पंचांचे हात समांतर होत आहेत. धावसंख्या मिळते अवांतर. धावसंख्या होते ती 22 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. सुधीर गोलंदाजी मार्गावर आहे. कमबॅक करण्याची क्षमता राखतो. परेश काहीतरी कानामंत्र देतोय. आयुष्यात सल्ला देणं, सल्ला घेणं महत्वाचं असतं. सल्लागार महत्वाचा असतो. जीवन असो की क्रिकेट मित्रांनो, क्रिकेटमध्ये संघर्षाचं मैदान. गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल. यावेळेला सुरेख फटका आहे, मात्र प्रॉपर टायमिंग झालेलं नाहीये. झेलचीची संधी असेल. स्ट्रेट हिट लगावली गेली. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. तिसरीसाठी प्रयत्न असेल का? आणि बघता बघता या ठिकाणी 3 धावा पूर्ण करतायत सर्वेश आणि परेश. अतिशय सुरेख फलंदाजी पाहायला मिळते. सर्वेशच्या माध्यमातून धावसंख्या होते ती 25 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. हळूहळू या ठिकाणी गेअर मात्र चेंज केला जातोय. सर्वेशच्या माध्यमातून 2 चेंडूमध्ये 9 धावा या ठिकाणी जमा करण्यात आले. संधीचं सोनं करताना दिसतोय सर्वेश. यावेळेला काय घडतंय पाहूया. अपील केलं जात आहे, पाहूया. व्हाईट चेंडू असेल. अपील केलं गेलं होतं. व्हाईट चेंडू असेल. व्हाईटचा चेंडू येतोय. धावसंख्या आहे ती 27 धावा. आता मात्र सर्वेश चांगली फलंदाजी करतोय. युवा टॅलेंट आहे. एक षटकार जरूर त्याच्या माध्यमातून लगावला गेलाय. यावेळेला सुरेख फटका कव्हरच्या दिशेने खेळला गेला. अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. चांगलं क्षेत्ररक्षण होतंय, मात्र चेंडू जातोय.
सीमा पार चौकार मिलिंगरन 4 बेडावगा पार जबरदस्त फलंदाजी सर्वेश मयेकर यांना कॅश प्राइज ऑन झाले. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे, धन्यवाद. 50 रुपयाचं कॅश प्राइज या ठिकाणी ऑन झालंय. सर्व्हिससाठी चौकारासाठी लगावण्यात आला होतं. फुल्यानंतर चेंडू होता डान्सिंग जाऊन खेळलेला फटका मिड ऑनच्या दिशेने चेंडू जातोय. लॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षकाकडे गेलाय. दरम्यान 2 धावा मिळतात. काय फलंदाजी करतोय, कौतुक करावं लागेल. मी मगाशीच म्हणालो होतो संधी ही चाच बुडवलेल्या बिस्किटाप्रमाणे असते मित्रांनो. ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या त्या वेळेला स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि ते सिद्ध करतोय तो या वेळेला. सर्वेश मॅन फ्रॉम वांद्री सज्ज असेल. षटकापर्यंत चेंडू होता. यावेळेला सुद्धा आमंत्रण होतं मात्र मिस झालाय चेंडू मित्रांनो. अतिघाई संकटाला आमंत्रण देई. फटका प्रॉपर टायमिंग झालं असतं मात्र तसं होत नाही. निर्धाव चेंडूची सांगता होते. धावसंख्या पाहायला मिळते ती 33 धावा एकाकडच्या मोबदल्यात. थोडस लांबवलेलं षटक गिअर चेंज केला गेला होता. 2 षटकांमध्ये 14 धावा होत्या. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. तद्वर 33 धावा एकाकडच्या मोबदल्यात पाहायला मिळत आहेत. यावेळेला सुरेख फटका या ठिकाणी बॅटची लिडिंग एज घेऊन चेंडू येतो स्लिपच्या दिशेने. गडी मात्र बाद होतोय. सर्वेश मयेकर बॅक टू द डगआउट होतोय. सोमेश्वर वांद्रेची दुसरी गडी बाद होतोय. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळालाय. क्लास ऑफ द क्रिकेट पाहायला मिळतोय. अप्रतिम स्ट्रोक, कॉपी बुक स्टाईल स्ट्रोक पाहायला मिळाला. 4 धावांसाठी परेश ऑन फायर. गोलंदाजी मार्गावर गोलंदाजाचं नाव प्रवीण या ठिकाणी सज्ज असेल. पहिल्या चेंडूवर चौकार आलाय. धावसंख्या होती ती 37 धावा. या ठिकाणी षटकारासाठी क्रॅश प्राइज असेल. षटकांचा चेंडू होता. ऑन फायर, पॉवरफुल, सक्सेसफुल, ब्युटिफुल षटकार. धन्यवाद डीजे. धावसंख्या पाहायला मिळते 43 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. 2 षटकं पाहायला मिळाली. 7.5ची धावगती होती. तदनंतर आता मात्र या ठिकाणी आक्रमण चालवले गेले. पलटवार केला गेला सोमेश्वर वांद्रीच्या माध्यमातून. षटकाचा चेंडू होतोय. यावेळेला सुरेख फटका फायनल क्रिजन मध्ये चेंडू येतोय. अडथळा चेंडू वरती दरम्यान 1 धाव मिळते. दुसरीसाठी प्रयत्न असेल. बघता बघता या ठिकाणी 3 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जात आहेत. रोहित पाटील आणि परेश पाटील यांच्या माध्यमातून चालिंग रनिंग द विकेट बिटवीन द विकेट पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती 46 धावा. आता मात्र रोहित पाटील एक अष्टपैलू खेळाडू सोमेश्वर वांद्रे संघाचा एक जबाबदार खेळाडू याच्या माध्यमातून स्लो गोरच्या षटकामध्ये कशा प्रकारची फलंदाजी होते पाहूया. पाहण्याजोगं असेल. या ठिकाणी षटकारासाठी 50 आणि पुन्हा एकदा या ठिकाणी षटकार येतोय. रोहित पाटील यांना मात्र कॅश प्राइज ऑन झालंय. 6 धावा येत आहेत. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. कॅश प्राइज ऑन झालंय. राजेश हळदणकर यांच्या माध्यमातून 50 रुपयाचं कॅश प्राइज ऑन झालंय. रोहित साठी, परेश साठी 100 आणि सर्वेश साठी 50.
पुन्हा एकदा क्रॉस लाइन, ना सूरत देखते हैं ना मुहूर्त देखते हैं, हम तो टीम की जरूरत देखते हैं. जबरदस्त फलंदाजी. या ठिकाणी धन्यवाद. या ठिकाणी मंगेश खापरे यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं सुद्धा या ठिकाणी श्री सोमेश्वर वांद्री तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत असेल. मी बंटी संसारी यांना विनंती करतो त्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय. आपण या स्पर्धेसाठी आलात, आपलं योगदान दिलात, आपला बहुमूल्य वेळ दिलात, त्याबद्दल आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत असेल. आपण स्थानापन्न व्हायचंय. धावसंख्या पाहायला मिळते ती 58 धावा. सुरेख चेंडू होता. या ठिकाणी काय घडतंय तर विकेट बहाल केली जाते का पाहूया. अशा तऱ्हेने निर्धारित 4 षटकांचा खेळ संपतोय. 4 षटकांचा खेळ संपतोय. 4 षटकानंतर धावसंख्या आहे ती 58 धावा आणि जिंकण्यासाठी 59 धावांचं टार्गेट या ठिकाणी सेट केलं गेलंय. या ठिकाणी पहिली 2 षटकं होती, 14 धावा होत्या. तदनंतर मात्र अटॅकिंग स्ट्रोक आले. सर्व्हिस याने चांगली फलंदाजी पाहायला मिळाली. वैयक्तिक 19 धावांचं टार्गेट या ठिकाणी सर्व्हिसच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. त्याचप्रमाणे परेश पाटील 16 धावांचं योगदान दिलं. रोहित यांनी मात्र 2 चेंडूमध्ये 2 षटकार लगावलेत, 12 धावांचं योगदान दिलं. त्याबद्दल अतिशय सुरेख फलंदाजी पाहायला मिळाली. श्री सोमेश्वर चषक 2025 पर्व 42 ही स्पर्धा. या स्पर्धेचा थरार आपण पाहतोय, ऐकतोय. रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा जगभरात पाहिली जाते. जगभरातून पाहिली जाते. 42व्या पर्वामध्ये आपण ही स्पर्धा पाहतोय, ऐकतोय. विनंती असेल लगेचच क्षेत्ररक्षण सजवून घ्या. 59 धावांचं टार्गेट असणार आहे. संघर्ष करावा लागेल तो भावनदी संघाला. 2 षटकामध्ये चांगली 7.5ची धावगती होती. तदनंतर पलटवार केला गेला. विशेषतः सर्व्हिसचं कौतुक करावं लागेल, ज्याला संधी दिली गेली होती आणि त्या संधीचं सोनं केलं होतं. तदनंतर या ठिकाणी धावगती वाढवण्यात आली होती. फायनलच्या रिझनमध्ये जो सर्व्हिसने स्ट्रोक खेळला गेला होता तो अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. त्यामध्ये टायमिंग होतं, प्रॉपर टायमिंग होतं, त्यामध्ये कला होती पाहायला मिळाली. आणि तदनंतर या ठिकाणी अटॅकिंग स्ट्रोक पाहायला मिळाले सर्वेशाच्या माध्यमातून. रोहित पाटीलने सुद्धा चांगली फलंदाजी केली, परेशने सुद्धा चांगली फलंदाजी केली होती. 16 धावांचं योगदान दिलंय. आता मात्र फलंदाजी झाली, गोलंदाजी कशा प्रकारची होईल यावर लक्ष असेल. भावनदी संघाला विनंती असेल आपले सलामीवीर मैदानाच्या मध्ये पाठवायचे. 59 धावांचं टार्गेट असेल. मात्र मित्रांनो, तुम्हाला संघर्ष करावा लागेल. असे जगावे दुनियेमध्ये आयुष्याचे लावणे अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आयुष्याचे लावणे अत्तर, नजर लोकोनी नजरेला आयुष्याला देऊन उत्तर. तुम्हाला इथे संघर्ष करावा लागेल. धावसंख्या 59 असली तरी तुम्हाला या धावसंख्येचा पाठलाग करताना एक चांगली साझेदारी, एक चांगली भागीदारी करणं गरजेचं असेल. सुधीर असेल, रोशन असेल आणि त्यासाठी ती क्षमता त्यांच्यामध्ये आहे, पलटवार करण्याची क्षमता आहे. आणि तशा प्रकारची साझेदारी होईल का की सोमेश्वर वांद्रे संघाचा रोहित याच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी होईल. सुधीर मैदानाच्या आतमध्ये जातोय. धन्यवाद डीजे. वळू या सामन्याकडे. सुधीर आणि रोशन ही जोडी मैदानाच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळते.
गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल रोहित पाटील सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. सुरेख फटका पाहायला मिळाला. मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षण केलं जात आहे. थोडंसं गचाळ असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. तत्वर मिळत आहे 2 धावा. ज्या वेळेला आपण या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतो त्यावेळेला प्रत्येक धाव ही महत्वाची असते. ती धाव वाचवण्याचा प्रयत्न असेल. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या धाव गतीला आकार दिला जातोय. यावेळेला सुरेख असा चेंडू मात्र एक्स्ट्राच्या स्वरूपात मिस्टर एक्स्ट्रा याच्या स्वरूपात 1 धाव मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती 3 धावा. गोलंदाजी मात्र चांगली करावी लागेल. सुधीर मध्ये क्षमता आहे. मगाच्या सामन्यामध्ये थोडंसं निराश केलं होतं जरूर. मात्र यावेळेला डान्सिंग जाऊन खेळण्याचा प्रयत्न मात्र ऑफस्टिक वरून वाईट यॉर्करचा चेंडू पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळाली. चांगला माइंडसेट पाहायला मिळाला रोहित पाटीलच्या माध्यमातून. गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल पुन्हा एकदा रोहित सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. सुरेख फटका त्या ठिकाणी लॉंग ऑनच्या दिशेने पाहायला मिळाला. खोदून काढलेला चेंडू यॉर्कर लेनचा चेंडू होता. एका धावेसाठी एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 4 धावा. पुन्हा एकदा सज्ज असेल रोशन. सुरेख चेंडू टप्पा घेतल्यानंतर यॉर्कर लेनचा चेंडू. काय गोलंदाजी करतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. एक चेंडू जरूर स्वेर आला होता तदनंतर कमबॅक केलंय पाहायला मिळाला. वाईट यॉर्कर पाहायला मिळाला. तदनंतर यॉर्कर लेनचा चेंडू पाहायला मिळाला रोहित पाटील यांच्या माध्यमातून. आता पाहूया यावेळेला काय घडतंय. दांडी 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 गोल. क्लीन बोल्ट. धन्यवाद. या ठिकाणी रोहित साठी कॅश प्राइज झालंय. फेसबुक किंग मंगेश खापरे यांच्या माध्यमातून या विकेट साठी 100 रुपयाचा कॅश प्राइज ऑन झालेला आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी तमाम क्रीडाप्रेमी दर्दी क्रीडाप्रेमी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यांचीच या ठिकाणी गर्दी झालेली पाहायला मिळते. दर्द क्रीडाप्रेमी आपण पाहतोय. बॅट्समॅनचं नाव सांगायचंय. अतिरिक्त खेळाडू सुरेख चेंडू पुन्हा येतो बॅक टू बॅक. फर्निचर डिस्ट्रॉय होत आहे. नजर हटी दुर्घटना घटी. बॅक टू बॅक सेकंड विकेट इज गॉन बाय बाउंड्री. धन्यवाद डिजे धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा एकदा रोहित पाटील साठी कॅश प्राइज ऑन. मंगेश खापरे फेसबुक किंग यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा कौतुकाचा वर्षाव. रोख रक्कम 100 रुपये या ठिकाणी ऑन झालेले आहेत. सुरेख फटका पाहायला मिळाला. ज्यांची संधी असेल विकी झेल खाली येतोय आणि बॅक टू बॅक तिसरा गाडी बाद होतोय. सोमेश मयेकर याला मात्र यश प्राप्त होत आहे. धन्यवाद डिजे धन्यवाद. सुरेख या ठिकाणी गोलंदाजी पाहायला मिळते. फलंदाजी चांगली झाली होती सोमेश्वर वांद्रे याच्या दरम्यान. मात्र गोलंदाजी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. रोहित पाटील यांच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी झाली होती. तदनंतर सोमेश मात्र चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या चेंडूवर या ठिकाणी सफलता प्राप्त केली होती. ओव्हरपिच चेंडू होता. कव्हर आणि लॉंग ऑफच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न झेलचित झाला होता विकी पाटील यांच्या माध्यमातून. यावेळेला बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न.
प्रथमेश सज्ज असेल पुन्हा एकदा. यावेळेला बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न. पंचांचे हात दोन्ही समांतर होत आहेत. पुन्हा एकदा प्रथमेश सज्ज असेल. यावेळेला सुरेख चेंडू टप्पा घेतल्यानंतर थोडीशी उसळी घेणारा परफ्यूम डिलिव्हरी क्रिकेटच्या पटलावर ज्याला म्हटलं जातं ती परफ्यूम डिलिव्हरी पाहायला मिळते. सरप्राईज डिलिव्हरी पाहायला मिळते. अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते ती सोमनाथ मैगऱ्याच्या माध्यमातून. सुरेख फटका यावेळेला पॉईंटच्या दिशेने खेळला गेलाय. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चौकार येतोय. गचाळाचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चौकाराबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 9 धावा 3 गाड्यांच्या मोबदल्यात. षटफलंदाचा चेंडू होता. पॉईंटच्या दिशेने चांगला फटका पाहायला मिळाला. प्रथमेश ऑन फायर मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र सुरेख फटका आला म्हणतो गारपीट खेळला गेलाय. तेवढा विकेट किपर परेश याच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जात आहे. तद्वार मिळते ती 1 धाव. एका धावेवर स्कोअरवर हलकासा फोर सरकतोय. धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा आता मात्र समोर असेल तो प्रमोद. डान्सिंग जाऊन खेळण्याचा प्रयत्न. मात्र पुन्हा एकदा षटक संपल्याचे खूण पंच करतायत. अशा तऱ्हेने 2 षटकं 10 धावा आणि 3 गडी बाद असे समीकरण या ठिकाणी आलेले. 2 षटकं 10 धावा आणि 3 गडी बाद. थोडासा अडचणीत सापडलेला दिसतोय तो भावनदी संघ. मात्र मित्रांनो तुम्हाला संघर्ष करावा लागेल. आलेल्या संधीचं सोनं करावं लागेल. हारावाही जो लढा नाही. तुम्हाला लढावं लागेल. संघर्ष करावा लागेल. 2 षटकं पाहिली गेली तर गोलंदाजाची ठरली. तदनंतर पलटवार केला जाईल का प्रथमेशच्या माध्यमातून. यावेळेला काय घडतंय. विकी पाटील यांच्याकडनं सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची सांगता होते. जकडून ठेवलं गेले सोमेश्वर वांद्री संघानं. गतवर्षीचा उपविजेता संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा धावसंख्या पाहायला मिळते ती 11 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात पाहायला मिळत आहेत. विकी पाटील गोलंदाजी मार्गवर आहे. सुरेख अशी गोलंदाजी करतोय. आता मात्र प्रमोद हा सुद्धा एक चांगला फलंदाज आहे. ज्याच्यामध्ये क्षमता आहे मात्र ती सिद्ध करावी लागेल. मनगटामधली ताकद तुम्हाला दाखवावी लागेल. यावेळेला सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न. स्क्वेअर लेग आणि फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये हुकचा पटका खेळण्याचा प्रयत्न होता. सफल झाला होता. त्यानंतर मिडस्टिकवर चेंडू गेला होता. पंचांनी मात्र या ठिकाणीला चांगला चेंडू म्हणून घोषित केला होता. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. पुन्हा एकदा या ठिकाणी बच्चू यांचं आगमन झालंय. सुरेख फटका पाहायला मिळतोय. प्रॉपर टायमिंग झालं नाही आणि झेलचीच्या स्वरूपात गडी बाद होतोय. परेश पाटील यांच्या माध्यमातून झेल घेतला गेलाय. गडी क्रमांक बाद होतोय. तो धावसंख्या आहे ती 11 4 गड्यांच्या मोबदल्यात. धन्यवाद डीजे. धन्यवाद. दयनीय अवस्था थोडीशी पाहायला मिळते. बॅकफुटवर गेलेला दिसतोय तो भावनदी संघ. पण मित्रांनो संघ क्रिकेट मध्ये संघर्षाचं मैदान आहे. तुम्हाला लढावं लागेल मैदानाच्या आतमध्ये. आपल्या संघासाठी आपल्या गावासाठी खेळण्याची अस्मिता बाळगणे म्हणजे क्रिकेट. मित्रांनो हा क्रिकेटचा थरार आपण अनुभवतोय याच मैदानावरती. या ठिकाणी प्रमोद मैदानामध्ये गेल्यानंतर ओमकार मैदानामध्ये गेलेला आहे. दरम्यान निर्धाव चेंडूची सांगता होते पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती 11 धावा 4 गड्यांच्या मोबदल्यात. मॅजिक फिगर क्रिकेटच्या पटलावरचा नेल्सन फिगर याला म्हटला जातो. 11 धावा. यावेळेला प्रॉपर टायमिंग झाले. पाहूया झेलची संधी असेल आणि सुरेख झेल पाहायला मिळाला. तो मिड विकेट रिझन मध्ये मिड विकेट आणि कॉर्नरच्या दरम्यान या ठिकाणी शुभम याच्या माध्यमातून झेलचित झालाय. गडी क्रमांक बाद होतोय तो 5. धावसंख्या आहे ती 11 5 गड्यांच्या मोबदल्यात. ऐकूया मधुर संगीत.
सुरेख फटका पाहायला मिळाला लॉंगलेगच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण सर्वेश मैकर याच्या माध्यमातून केलं जात आहे तद्वर मिळत आहे ती एक धाव मिळते यानंतरचा सामना असेल आंबेड बौद्धवाडी विरुद्ध भावनदी यांच्या दरम्यान असेल दरम्यान डॉट चेंडू येतोय शुभमेच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते शेवटचं स्लॉगरचं षटक पाहायला मिळतंय सुरेख फटका या ठिकाणी बॅटची लिडिंग एज इनसाइड एज घेऊन चेंडू विकेट किपर यांच्या हातामध्ये गेलेला बॅक टू बॅक 6वा गडी बाद होतोय थोडासा अडचणीत सापडलेला असो भावनदी संघ थोडासा अडचणीत सापडलेला आहे धारदार गोलंदाजी पाहायला मिळते सोमेश्वर वांद्रे संघाच्या माध्यमातून यजमान संघ यांनी त्या दृष्टीने त्यांच्या तर्फे चांगला या ठिकाणी बच्चू या ठिकाणी आले होते त्यांचं सुद्धा या ठिकाणी समालोचन कक्षातर्फे सोमेश्वर क्रिकेट क्लब तर्फे हार्दिक अभिनंदन असेल यानंतरचा सामना असेल आंबेड बौद्धवाडी आणि भावनदी दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल आपण नाणेफेकसाठी यायचंय भावनदी आणि आंबेड बौद्धवाडी या ठिकाणी चेंडू येतोय लॉंग स्टॉपच्या दिशेने अभि पाटील यांच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जातंय तद्वर मी ते एक धाव सुरेख फटका यावेळेला पुन्हा एकदा बॅटची इनसाइड घेऊन चेंडू येतोय विकेट किपरच्या हातामध्ये गडी मात्र बाद होतोय गडी क्रमांक असेल तो 7 थोडीशी अडचणीत सापडलेला या ठिकाणी भावनदी संघ पाहायला मिळतोय आणि एकाच सामना सोमेश्वर वांद्रे संघाच्या पारड्यामध्ये झुकलेला पाहायला मिळतोय गोलंदाज भावनदी संघानं आपला डिसिजन कळवायचा लगेचच सुरेख चेंडू टप्पा घेतल्यानंतर वळण घेतोय षटक संपतोय अशा तऱ्हेने सोमेश्वर वांद्रे संघानं या स्पर्धेमधला दुसरा विजय या ठिकाणी नोंदवलाय विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन असेल भावनदी संघानं या ठिकाणी फलंदाजी स्वीकारले लक्ष असू द्या या ठिकाणी आंबेड संघाला विनंती असेल आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे आंबेड संघ विनंती असेल मैदानामध्ये आपण जायचंय